नमस्कार मित्रांनो, तर आपण आलेलो आहोत कामोठे गावामध्ये मंदिरामध्ये आलेलो आहोत मित्रांनो, हनुमान जयंती निमित्त. तर तुम्हाला मी आज हनुमंतांचं दर्शन घडवणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघत असाल रात्री 10 वाजता पालखी निघणार आहे. तर पालखी सजावट करायचं काम जे आहे ते चालू आहे. तुम्ही बघू शकता इकडे पालखी सजवण्याचं काम जे आहे ते चालू आहे. तुम्ही बघत असाल.
मित्रांनो आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे, तुम्ही बघितलं असाल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत